मुलांनो, आज आपण शिकणार आहोत इयत्ता चौथी, विषय मराठी, धडा नंबर 15, झाड आपला मित्र. पहा, बोला. मी तुम्हाला सावली देतो, फळे देतो, फुले देतो, औषधी देतो आणि दिवसभर भरपूर ऑक्सिजन मिळवून देतो. तर तुम्ही माझी काळजी कशी घ्याल? मला तोडू नका, मला पाणी घाला, खूप झाडे लावा. फक्त वाढलेल्या फांद्याच इंधनासाठी वापरा. आणि वादळामुळे मी मोडून पडलो तर दुसरे झाड लगेच लावा.